डेली. आता पैसा कोण देईन मला? पैसा तर घेतल्याशिवाय जातच नाही घरी. हट रे हट ना, येतं गाडी खाली. हो थांबा थांबा, मला येऊ द्या ना. आता तू उघडी येतं काय राजू, त्या वकिलांना पैसे नाही दिले मला. मग का माजळून घेतं बाबा. नाही म्हणलं कसं असतील द्या ना म्हणलं 50 रुपये. अरे बाबा, अरे जर खायचा पैसा नाही का राजू? एवढं मोठं काम केलं मी तुम्हाला वाचवलं ना बा, मग 50 रुपये द्या. हो गोष्ट खरी आहे. मग राजू चला बसा, मग बसा लवकर चला. बस द्या. अरे बा माझी गाडी रे बा, माझी गाडी बेकारच कामाला गाडी घेऊन गेली बा. इथं उठले बा, पैसा गेला आणि गाडी गेली. आता साहेबाला काय सांगू मी? साहेबाला जर का पैसा नाही दिला की झालं माय पांदानच आहे. काय करू आता मी सांगा. अंदीस नंबर आणि पत्ता घ्यायला पुरला होता रे. कर ना अजून हुशार घ्या. घेणं तुले तसंच पाहिजे. वकील बनते तू, कवडीचं ज्ञान नाही. नंबर घ्यायले पत्ता घ्यायले पण नाही, पैसा दिसला की गेले बँड तुझी. आता चकचक तेले पायत. चल बा साहेबाला सांगतो, काय म्हणतीन तर नाही. असं सांगितल्यावर आपल्याला पैसे तर नाहीत मागतीन. जाऊ सांगतो बा साहेबाले, काही ते समजतील तरी ते. हो साहेब, हा काटघरा जो उभा आहे ना, हा पाकिट चोर आहे. हो साहेब, मी तुम्हाला किती सांगू, त्याचं पाकिट पडलं तर मी पाकिट वापस दिलं. ऑर्डर का चड्डीत पावडर. चड्डीत पावडर काय बोलायला राजू साहेब? शिल्लक बोलतो का ठाणेदार? डोक्यात गोळी मारायच्या. हो साहेब, मी मजा करू राहिलो बा. मजा करू राहिला? मजा करायला यायलाच की तू आधी. कोर्ट आहे नाही सर्कस आहे का? पण साहेब तुम्ही बोल ना. असं का? तुम्हाला शिकवत आता नाही म्हणजे साहेब तू आहेस का मी आहो? तू चालला का छोट्या दुसरी नापास? हो साहेब, ग्रॅज्युएशन कम्प्लीट आहे. काय 15वी शिकला? 15वी 15वीत मग का चोऱ्या करणं शिकवतात का? अरे छोट्या. हो साहेब, सांगू राहिला ना तुम्हाला, त्याचं पाकिट पडलेलं होतं ना, मी त्याला वापस दिलं ना ते. तुम्ही तरी छोट्या म्हणून राहिले. ऑर्डर तो चड्डीत पावडर. हो ती अम्मा का तरी लावलंय ना तेच. ठाणेदार गोळी मारायच्या डोक्यात, गोळी मार. नाही हो साहेब, नाही हो बा, मॅच चोरलो बा, पाकिट चोरलं माझं. बस काय बस, खरं चोरलं ना त्या. मग आता चोरलं तर नाही, पण काय करतो, ती मरायला नाही पुरत ना, तिकडे जेलात राहायला पुरते. हो साहेब मॅच चोरलो बा. हो मॅच चोरलो. हुशार आहेस. ठाणेदार फे गेले जेलात. मला तर वाटतं साहेबाला वकिलाचं कामही नाही वाटते, स्वतःच घेतात फैसला. हो साहेब बोल काय म्हणला साहेब? ते जाणार रे, दिले घेऊन जाणार रे. बोल काय म्हणला. हो साहेब, तुम्हाला काय सांगू राजू, माझी गाडी घेऊन पळाले. हो राजू, 2 जण पळाले. काय पळाले? हा, बाहेर गेल्यावर पाहिलं मॅ, माझी गाडी गायब आहे, ते 2 गायब आहेत. तू का झोपला होता का तर लोक? मला वाटलं आता बाहेर थांबतीन राजू, माझी वाट पाहतीन. काय तर 2 जण चालले गेले. हटले का जांभलेले का? मग आता काय, गाडी गेली, पैसा गेला बा. पैसा गेला? पैसा आणून दे तू आधी. हो साहेब, पण मी आता कुठून आणून देऊ, ते तर पळाले. ते पाहू का राव, पहिले पैसा आणून दे तू, तुले घालणार जायला. साहेब मी आणून देतो तुमचे पैसे, पहिले तुमचे पैसे आणून देतो. तुले तसंच पाहिजे. आणि पैशाची गोट कळली की हातभर कुत्त घे ना दाबून. आता गावा आधी पैसे आणून दे माय. हो साहेब, मी तुमचे पैसे आणून देतो, पहिले तुमचे पैसे आणून देतो. चल कर नामाना वकील कांगटे बहादूर आहे. जाऊ द्या, आपल्याला काय, आपला पैसा येऊ राहिला ना. गाडी कोण थांबली? अरे हे माझ्या सोयऱ्याचं हॉस्पिटल आहे, ती काम आहे मला. थांबा 5 मिनिटं. 50 देता ना मग आधी. बसणार रे भिक्काळ तू मुका. हो शिव्या लागेन तेवढा द्या, पण 50 द्या आधी. पुरं बिनला जाय वाटते. अरे कायले पायात म्हटलं 50. औषध घ्याले मग दवाखान्याचं झालं ना आपण. हे कोण मरेचे औषध घेऊन मग का अमृत पाहिजे का तुम्ही? अर्धा बाबा रे, 1 नंबरचा बेवडा दिसत होता मला. तू करा म्हणून बोला ना, बे चोर तर चोर त्याच्यावर शिरजोर.
नाही दोंडी द्या ना मग. राय होती उभा येतो अंदरून मी. हो सर लवकर या मग 50 रुपये घेऊन. बस न रे मुका तू. पाहिजे उतरशीन. उतरा लागते का? नाही रे बसून राह ना. काय माणूस आहे खरं. अरे उतर ना बाबा उतर ना. अतिच थांबा 2 मिनिटं आलोच मी अजून. अरे बाबा चट देते का तिकडे? नाही चट कसं ते गाडी तर अति त्याची जाईन कुठी या लागीन दिल्या तीच. गाडी कोण लावली होती म्हणतात? हो साहेब माहिती काढलं मग गाडी का पाहिजे 2? नाही सर काढू 2 मिनिटं थांबा. काढ मग लवकर. भारी चांगला माणूस आहे गाडी दिली मंदिर लावून. येते रे हा माणूस आता. तिनं म्हणा बाबा लवकर हात पाय हलून राहिला नाही. औषध घेतल्याशिवाय मिळते का आता? काय लय दिवस झाले. चांगला 3-4 दिवसाचा पेशंट यायला पाहिजे. काहीच कमाई नाही ना बा. एवढी मोठं शिकलो डॉक्टर झालो पण काही खरं नाही. लोकाला 104 तापवली तरी म्हणता एक सुई द्या होते आमचं तेवढ्यातच. सांगा काय करा. त्याच्यापेक्षा आता उन्हाळा लागला मस्त रसवंताची गाडी टाकायला पुरते. डॉक्टर साहेब इकडे आहे का तुम्ही? सबन तिकडे पाहून राहिला तुम्हाला पुरं क्लिनिक झांबलं तर कोणीच नाही. जमते वाटते आज. हा या इकडे या. काय म्हणता? हो काही नाही ना लय सिरियस काम आहे. काय झालं ते तर सांगा. काही खरं नाही वाटते. हो पण तपली काय आहे ते तर सांगा. तिथे पुऱ्या जीवनाला तपली काय कोणती तपली सांगा. काही नाही म्हणलं ते भावाच्या बायको आहे ना तिला कॅन्सर आहे राजू. मग काय पैसा नाही आहे लावेली. हो बा पहिले सांगतो मला काहीच कमाई नाही आहे. रुपया उरत नाही मला. गोष्ट ऐकून घ्या आधी पुरी. सांगा. मी म्हणत होतो पैसा नाही पण इलाजही अर्जंट आहे. मग ते पॉलिसी गेली असेल ना मग नावानं काही. तो कुठे घोर करता अंगार कर्ज. हो कर्ज नाही होतो त्यानं मानस त्याचा रुपया लागत नाही. खर्च नाही लागत काहीच. ते फुकटचे काम आम्ही नाही करत. पैसा आहे ना म्हणता फुकटचे कामं नाही पाहिजे. मग काय करा तुमचं सांगा. काही नाही म्हणलं माझ्या लायना गडी आहे की नाही. तो म्हणते माझी किडनी तो म्हणते मी एक. थांबा हो बा करता जमा. नाही हो साहेब आता तुम्हीच समजू शकता बघ कशी आहे तर. करा ना काही मदत करा ना. हो पण ते स्वतःहून स्वीकार करतात का बा मी देतो म्हणून. अरे मल्ले त्यांना पाठवलं म्हणून आलो का नाही ती मी. हो तेही खरं आहे बरोबर आहे. ठीक आहे मग घेऊन या देईल. नाही म्हणलं मग ते किती भेटतील म्हटलं मग त्याची. आता अजून काढली नाही अजून पाहिली नाही. भाव सांगा तुम्हाला. आता नाही म्हणलं ते का मग किलो न घेता. अरे तसं नाही म्हणजे मॅचिंग होते नाही होत. हो पण अंदाजे किती दिवसां तरी. जास्तीत जास्त 70-80 हजार रुपये देऊ शकतो बा. त्याच्यावर नाही देऊ शकत मी. हो चालतात ना तेवढी पुरतात ना आपल्याला. बस झालं ना तेवढीच. तेवढं दिलास होईल का तुमच्या भावाच्या बायकोचा? करू आता ऍडजस्ट काही ना काही. बरं या मग देईल घेऊन या. मर्जी आहे ना पण त्याची. हो ना आता तुमचे तिथे विचार तुम्ही पाहिजे हो म्हणते का नाही. बरं या मग या घेऊन या मग. चांगलंच भारी गिराईक काय झालं काय झालं सांगता? हो माझ्या काकाचा ऍक्सिडेंट झाला. बुराड रक्त गेलो. मग लय सिरियस आहेत का? हो ना बाप्पा अर्जंट एक बॉटल रक्त पाहिजे. अरे चांगलंच काम झालं मग आता. चांगलं काम का खराब काम झालं ना उलट. हो राजू बरोबर आहे. द्या मग 50 द्या. 100 टोंड्या मा काका जावा ऍक्सिडेंट झाला तिकडे रगत पाहिजे आणि तू म्हणतो 50 देतो. हो मला आणली असतील तर वाबेले का. आता लय मोठी मदत केली तुम्ही माई. फक्त आता एकच मदत करा. आता काय सांगू नका बा पहिलंच पेमेंट बाकी आहे. काय पैसा करता हो. पैसाच घ्या ना लागेन तेवढा. हो त्या वकील मला म्हटलं होतं लागेन तेवढा पैसा घ्या. फक्त 50 रुपये दिलात कालपासून. हो मी देतो टेन्शन आहे तुम्ही. फक्त एकच काम करा तुमचं 1 बॉटल रक्त द्या फक्त. काय 1 बॉटल रक्त? हो राजू वाजते नो माय काका. लागलंच तर 50 रुपये मी तुम्हाला आताच देतो. 50 रुपयात बाबा 1 बॉटल रक्त. हो 200 घ्या मग. हो जमते आले का? गोष्ट पैशाची नाही ना हो. चला ना राजू चला ना लवकर चला ना. गोष्ट पैशाचीच आहे ना हो. मग पैसे घ्या. पैसा कुठे काम माहिती का हो. तसं नाही म्हणलो मी. आता एक बार मदत केला डबल ज्यांना काय चांगलं वाटते मला बी. पैसा काही महत्वाचा नाही ना हो तुमच्या काका पुढे. चला मी देतो 1 बॉटल रक्त. पाहिजे पण पैसे पाहिजे फक्त माझ्या. हो चला ना टाइमपास ना करू ना. चला ना पटकन.
हो चला चला चला. आले का तुम्ही या या. झोपा आधी. लय हिंमतवाले राजू पण बाकी तुम्ही पण. हिंमतवाले कायचो डॉक्टर साहेब, सगळ्याची मदत करणं मला चांगलं वाटते. काय म्हणालो हा? हो डॉक्टर साहेब, मेंदूवर फरक पडलेला त्याच्या मेंदूवर. असं नका बोलू सध्याशी, तिले जसं आहे तसं बोल द्या. बरं बा भले काय. हो खरं आहे, मदत करावंच लागते. मदत केल्यानं चांगलं होते. पण ही तुमची याच्यात पूर्ण इच्छा आहे ना, हे तुमच्या मनानं आहे ना, काय जोर जबरदस्ती नाही ना कोणाची. कशी गोष्ट करता डॉक्टर साहेब, मी तेवढं नाही करू शकेन त्याला की. याने मला सांगितलं तर पहिले विश्वास नाही बसला मला. पण आता तुमच्या तोंडातून ऐकलं म्हणजे आता समाधानी आम्ही. आता मला काही टेन्शन नाही. तो काय घरच्यासारखे संबंधात आमची, मग तेवढं नाही करू शकेन का मी लगे त्याच्यासाठी. बरं आहे. ठीक आहे मग. सलाईन लावा लागेल मग आता पहिले. सलान काय लावून राहिले आता पहिले. काय हो बा हे काय बोलू राहिला हा? अरे डॉक्टर साहेब, तुम्हाला सांगितलं ना मी, तुम्हाला करायचं आहे करा ना. पोट दिले काय विचारू राहिले तुम्ही. झालं ना तो तयार आता. बरं ठीक आहे. आराम करा तुम्ही. 5 मिनिटात आलोच मी इंजेक्शन घेऊ. बरं डॉक्टर साहेब, एक गोष्ट विचारू का, काही तकलीफ तर होणार नाही ना. तकलीफ का मरायला टेक्शन का तू? नाही एवढी काही तकलीफ नाही ना. आता एवढं मोठं तुम्ही बलिदान करून राहिले तर काय टेन्शन आहे. झोपा तुम्ही शांतते, डोळे बंद करा मस्त. कसं पटकन करता मला, कसं ते औषध घ्यायला जावं लागते. हो राजा, खरंच ट्रीटमेंट चालू आहे याची. समजूनच राहिलं मला याच्या बोलणं. तुम्हाला सांगून तर राहिलो मी. हो ठीक आहे. काही जास्त टाइम नाही लागत आपल्याला. लवकर चालू करून टाकू.